चेंडू आणि दरम्यान त्रिफळाची आता मात्र समीकरण येऊन टप्पे 5 चेंडू आणि 7 धावांची गरज. तर नवीन फलंदाज मैदानात जाईल. श्री याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात जाईल. टीम का नाम क्या सब बताओ. टीम का नाम है विक्की 11 विक्की 11 चाणक्य 11. बैटिंग वाले हैं ना बैटिंग से विक्की 11. अजय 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 बोलवतो सचिन बोलवतो. 7 पाहिजे 5 बॉल 7. हा कंपल्सरी धावा चेस करावे लागतील. छोट्या मुलांना विनंती आहे ग्राउंडात खेळायचं नाही आहे. छोट्या मुलांना विनंती आहे. सलमान है बैटिंग. एक पेन लेके आओ. पैसा कितना. आणि या ठिकाणी फलंदाज बाद होते. चार गडी बाद धाव संख्या होते 17. तर नवीन फलंदाज मैदानावर येईल हितेश. विक्की आणि हितेश ही जोडी मैदानावर जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 7 धावांची गरज. कंपल्सरी चेस असेल. पंचांचा इशारा आहे तो लुक चेंडू. एक सामने डालेगा वो खा लेगा. वो एक गंदा बॉल डालता ही है. एक गंदा डालता है मगर अभी क्या मालूम पड़ेगा. इन्होंने लिए नहीं यार. इन लोग लग रहा है मैं लोग पहले बोला था पैसे तो मैंने 500 देता 2500 बाकी है. बाकी वाला सिस्टम ही मत रहा. आणि या ठिकाणी गडी बाद होते. विकी तंबूच्या आसराला येतो. नवीन फलंदाज मैदानाची जागा घेण्यासाठी जाईल. बैट्समैन नेम शोभा. स्ट्रायकिंगच्या दिशेने हितेश. पाहूया हितेश काय करतोय आपल्या संघासाठी. शोभा 3 चेंडू आणि 7 धावांची गरज. ज्या मोठ्या फटक्यांसाठी हितेश ओळखला जातो तो स्ट्राईक एमच्या दिशेने दिसतोय. तर नॉन स्ट्राईक एमच्या दिशेने शोभा. मेरे को याद है सोमा की शोभा रे. सोमा की शोभा. सोमा 3 चेंडू 7 धावांची गरज. कंपल्सरी चेस असेल. मेरा अलग से मेरा 10,000 रुपया था और पिंटू को मैं वो भी दे दिया. इन्होंने मुझे 2,000 रुपये दिए. इनका जो बैलेंस बाकी था समझा कि नहीं.
फिर मेरे को 2000 रुपये आया, मैंने लल्लू भाई ने 1000 रुपये पुढील चेंडू 1000 रुपये दिए। मैं बोला साला मला ये बोला 28,000 होना चाहिए, या ठिकाणी पंच दंडित करतायत अवांतर धावण्याची धावसंख्येत वाढ. इधर कैसा हो रहा है? आता मात्र समीकरण 3 चेंडू आणि 6 धावांची गरज. काहीसं दिशेवरचं नियंत्रण मात्र भटकतंय ते चंदू कोंगाळा याचं. दरम्यानच्या काळात एक धाव मात्र संघाच्या खात्यात ऍड होईल आणि धावसंख्या धावफलकावर 18. 6 धावांची अजूनही नाममात्र गरज, ती फक्त आणि फक्त 3 चेंडूंवर. रोमांचक लढत, तुल्यबळ लढत दोन्ही संघादरम्यान. चाणक्य 11 आणि विक्की 11च्या दरम्यान. बोला 35,000 रुपये होना चाहिए, मतलब मेरा 10,000 मार के मैं बोला 32 था. मोठा फटका यावेळी आणि या ठिकाणी सुरेख झेल संचित शुक्लाच्या मार्फत. दरम्यान हितेशच्या खेळीचा अंत होतोय. समीकरण येऊन ठेवतोय 2 चेंडू आणि 6 धावांची गरज. ओमकार इलेव्हन संघाने नाणेफेक जिंकली. आपला कौल कळवा. ओमकार इलेव्हन संघ आपला कौल कळवा. नवीन बॅट्समॅनचं नाव. हमेशा हराने वाला व्यक्ति आज जिताने की कोशिश में. ए बॅट्समॅन नेम काय. और वे जो खा गए दीपक. धावसंख्या स्थिरावते होते 6 गड्यांच्या मोबदल्यात 18 आकड्यावर. अजूनही 2 चेंडू आणि 6 धावांची गरज दोन्ही संघांसाठी. मिस यू विकी. नेक्स्ट का. ओमकार इलेव्हन संघ आपला निर्णय कळवा. अजयशा हो गया आणि एकच धाव. मैं आ गया तू सही बोला था. कंपल्सरी चेस आहे. 1 चेंडू आणि जिंकण्यासाठी 5 धावांची गरज. म्हणजेच मैं समझाता हूँ अच्छे से. उसका रॉयल्टी लेना पड़ेगा. ये रमजान मैं अच्छे से नहीं ये रमजान नहीं तू जो उल्टा फेवर में. 1 चेंडू आणि जिंकण्यासाठी 5 धावा. कैसं अवघड येऊन बसतंय लक्ष ते विक्की संघाच्या वतीनं. 1 चेंडू 5 धावा म्हणजेच कंपल्सरी षटकार मारावाच लागेल आणि स्ट्राईक यांच्या दिशेने फलंदाज दिसतोय दीपक. सोमा उपेन भाई इतना भड़कता है उसे बीबी वाला चेक करा. उपेन भाई इधर आ जाओ. कल लोगों ने 4,000 दिए थे, उसने 1,000 रुपया रिटर्न दिया था. हो गया आणि हा सामना जिंकतो उसने दिया था, वो इधर ही दिया था 1,000 रुपया रिटर्न. चाणक्य इलेव्हन संघ. एक दिन दिया था, मैं बोला था. हाँ तो वो इन लोग ने दिया था, रियाज भाई ने दिया था. रियाज भाई ने दिया था. दरम्यान या ठिकाणी विक्की याला श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. गोरेगाव बॉयज विक्की मिश्रा. 2 मिनिट सर्वांनी शांतता पाहायची आहे. 2 मिनिट सर्वांनी शांतता पाहायची आहे.
शांत. या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम पार पाडलेला झालाय. गोरेगाव बॉयज ओमकार इलेव्हन संघ निर्णय कळवा. विकेटवर कृपया खेळपट्टीवर खेळायचं नाही. संजय भंडारे. अरे काय सांगतच नाही तो. अरे ओमकार, ए ओमकार गोटू निर्णय सांग ना. काय ते काय घेतलंय. आणि सगळ्यांना विनंती आहे ओमकार इलेव्हन इकडे या साईडला या. या साईडला या. अरे गोटू किती वेळ लावतो यार बॅटिंग. दरम्यान गोरेगाव बॉयज ओमकार इलेव्हन संघ सगळ्यांनी इकडे यायचं आहे. अगर 5 रन माइनस होणार. ओमकार इलेव्हन संघ सर्वांनी इकडे यायचं आहे. अरे रुक ना रुक ना. हाँ रुक ना रुक ना. अरे रुक ना बोल रहा हूँ ना. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. ना बोल दिया तो नहीं रहेगा क्या. गोरेगाव बॉयज विक्की मिश्रा याच नावाने हा संघ खेळतोय. विक्की मिश्रा इलेव्हन संघाने क्षेत्ररक्षण लावून घ्या. क्षेत्ररक्षण लावून घ्या. ओमकार इलेव्हन सर्व विनंती आहे या साईडला यायचं आहे. गोटू सर्वांना विनंती आहे इकडे यायचं आहे. 5 धावांची पेनल्टी दिली जाईल. कौन वो कमेंट्री करेगा और वो भी उसको कहाँ था चला क्षेत्ररक्षण लावून द्या. विक्की मिश्रा संघ आपल्याला वारंवार विनंती करतोय. अजून बरेच सामने व्हायचे आहेत. असं होतं का म्हणे अंतिम सामना एका षटकाचा खेळला जाईल. कृपया सहकार्य करा. जो हराने वाले ने आज मैच जिता दिया. विक्की मिश्रा संघ कृपया रमजान मैं बोला क्या होगा भगवान जाने. क्षेत्ररक्षण लावून द्या आणि प्रारंभीचे फलंदाज ओमकार इलेव्हन संघाने पाठवायचे आहेत. दरम्यान या अगोदर झालेल्या सामन्यात विजय पराभूत संघातील खेळाडूस या ठिकाणी सामन्यावरचा खिताब दिला जातो आणि त्याचं नाव आहे दीपक. दीपक यांनी यायचं आहे. दीपक
दीपक याने यायचं आहे, दीपक याने. दीपक ये गोरेगांव के प्लेयर ही खेलेंगे. दरम्यान या ठिकाणी दीपक याला सन्मानित करण्यात येत आहे. कॉंग्रॅच्युलेशन दीपक, आपण चांगला खेळ या दरम्यान मैदानावर दाखवलात. चला क्षेत्ररक्षण लावून द्या. विक्की मिश्रा संघ आणि प्रारंभीचे फलंदाज मैदानात पाठवा. दीपक याला या ठिकाणी सन्मानित करण्यात येतो. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊन देत दीपक साठी. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. विक्की मिश्रा 11 संघ क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या आणि प्रारंभीचे फलंदाज कृपया ओमकार 11 इथे थांबायचं, इथे थांबायचं आहे. चला लवकरात लवकर फलंदाज पाठवा आणि क्षेत्ररक्षण लावून घ्या. क्षेत्ररक्षण लागलेलं आहे, फलंदाज पाठवा. तर जोडी मैदानावर जाते ओमकार 11 संघाची. अरे खेळत नाही रे, एक एक ओव्हरची होणार बा फायनल. मी सांगतो तुला तेच चालू, तेच होणार आहे. काही नाही, अर्थच नाहीये. मग तर काय बोलणार. बॉल मांगा है क्या? प्रारंभीची तर वैयक्तिक कोटातील पहिलं संघातर्फे पहिलं षटक टाकण्यासाठी सज्ज होते गोलंदाज रोहित गोवंडे. 4 षटकांची लढत आणि कंपल्सरी चेस. सामना चालू करून द्या. पंचांचा इशारा होतो राजू पवार यांचा. सामना चालू आलाचा पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज रोहित गोवंडे, तर स्ट्राईक यांच्या दिशेने फलंदाज अजय शाह. पहिला चेंडू, दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा. पहिला चेंडूवर मात्र सुरेख प्रहार केला जातो आणि पंचांचा इशारा येणं बाकी. कितना है? 2 है कि 4 है? 4 बाहर गया, डायरेक्ट बाहर गया.
पहिल्या चेंडूवर 4 धावा म्हणजेच इरादा स्पष्ट करतोय आपल्या संघाच्या बाजूने सामना जिंकवण्याचे. या दरम्यान हा चेंडू सुरक्षित रक्षण भाया याचा 1 धाव मात्र पूर्ण. दुसरा धावचा प्रयत्न काही होत नाहीये. तर 2 चेंडूंचा खेळ समाप्त आणि धावसंख्या धावफलकावर 5 धावा धावफलकावर लागत आहेत. काहीशी सुलभ सुरुवात म्हणावी लागेल ओमकार संघाची. सुरेख चेंडू यावेळी 1 धाव मात्र मिळते. सुरक्षित रक्षण होते गण्याच्या मार्फत. तीन चेंडूंचा खेळ समाप्त आणि 12च्या सरासरीने धावसंख्या 6. पुन्हा एकदा स्ट्राईक यांच्या दिशेने अजय एक मातब्बर फलंदाज म्हणून गोरेगाव संघातील. सुरेख चेंडू आणि आपल्या फॉलोथ्रूमध्ये अडवण्याचा प्रयत्न यशस्वी होतोय रोहित कोंड्याचा. दरम्यान निर्धाव चेंडूची सांगता होते. 4 चेंडूंचा खेळ समाप्त होते. रोहितचा पुढील चेंडू. सुरेख चेंडू पुन्हा एकदा ब्लॉक होल पद्धतीचा चेंडू. दरम्यानच्या काळात 1 धाव मात्र पूर्ण. दोन्ही फलंदाज पूर्ण करतायत आणि धावसंख्या धावफलकावर 7. विकी मिश्रा या नावाने हा संघ खेळतोय. मैदानावर क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. आता मात्र स्ट्राईक यांच्या दिशेने पुन्हा एकदा दिसतोय मोरे. सुरेख फटका यावेळी काही काळ जरूर त्या ठिकाणी सुफियान काहीशी गलताना दाखवतोय आणि दरम्यानच्या काळात 2 धाव मात्र पूर्ण आणि एका षटकाखेरीज धावसंख्या धावफलकावर 9. बिनबाद 9 अशी एक दमदार सुरुवात. 9 धावची सरासरी राखली तर हा संघ 40 पार करेल. पाहूया कशा प्रकारे फलंदाजी राहील या मैदानावर. शास्त्रीनगरचं हे मैदान आणि समोर एक मातब्बर संघ ओमकार 11च्या विरुद्ध विकी मिश्रा. अनेक या संघाचा सुद्धा दबदबा राहिला या गोरेगाव क्रिकेटच्या दुनियेत. तर वैयक्तिक कोट्यातील पहिलं संघातर्फे दुसरं षटक टाकण्यासाठी सज्ज होत आहे गोलंदाज फिरोज. एक डावखुरा गोलंदाज आता मात्र गोलंदाजी मार्कवर. पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होईल आणि स्ट्राईक यांच्या दिशेनं अजय शहा एका षटकाने चौकाराने शिकवते मैदानावर. यावेळी मात्र पुन्हा एकदा स्क्वेअरलेगच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. त्यांच्या या ठिकाणी खातर जमा करतील आणि 4 धावा. सुरेख फटका यावेळी मात्र दुसरा चौकार अजय शाह याच्या बॅटमध्ये निघताना दिसतो. दुसरा चौकार बोलला. पुन्हा एकदा मोठा फटका यावेळी पंचांचा झोल सुटतो. पंचांचा निर्णय अंतिम असेल. कृपया विनंती आहे सर्व संघांना की पंचांचा मान राखायचा आहे. आताच्या मात्र 2 धावा आणि या ठिकाणी झोल मात्र सुटतोय भायाकडून.
दिखा भी रहा है इधर पे वो कमर के ऊपर होता है, ये पेट पे दिखाई रहा है। वो दिखा भी रहा है इधर पे, बदल में रहता है इसके ऊपर, ये दिखा भी तो रहा है इधर पे करके। 15 आले. सुरेख चेंडू. आता मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. 15 झाले ना. आणि धाव संख्या धाव फलकावर 15. बिनबाद 15-20. सुरेख सुरुवात मिळवू लागेल. जास्त घातक पण नाहीये, पण पाहूया कशा प्रकारे योगदान देईल. सुरेख चेंडू यावेळी मात्र क्षेत्ररक्षण करताना दिसेल रमजान. एकच धाव सुरेख फेकी या दरम्यान पाहायला मिळाली ते रमजान याची. 4 चेंडूंचा खेळ समाप्त आणि धाव संख्या धाव फलकावर 16. पुढील चेंडू सुरेख पटका यावेळी काय करावेत आणि त्या ठिकाणी 4 धावा मिळतात. काही गच्चा क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं या दरम्यान गणेश याचं आणि त्याचाच फायदा उठवतो मोरे यावेळी. आणि संघाची धावसंख्या धावफलकावर 20. 5 चेंडूंचा खेळ समाप्त. चाय का भाई है? चाय पी रहा है ना वो चाय पी रहा है ना, खाली पूछ चाय इसके ऊपर बोलने का नहीं. मारेगा, थोड़ा थोड़ा हो जाएगी शाम तक. तर दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक. बघा या चेंडूवर काय होत आहे, काय घडतंय, काय बिघडतंय, येणारा चेंडू ठरवेल. सुरेख पटका फिरवून काढण्याचा प्रयत्न. आता मात्र चेंडू निर्धाव जाते. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळते सुफियान याचं. दरम्यान 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या धावफलकावर 20. 10ची सरासरी दरम्यान राखतोय. पहिल्याच षटकामध्ये 9ची सरासरी राखली होती, आता मात्र 10ची सरासरी राखतोय. उपेंद्र मिश्रा. अरे वो देख. अरे उपेंद्र मिश्रा. उपेंद्र मिश्रा ऑर्गेनायझर. तर गोलंदाजी मार्कवर येतो गोलंदाज अक्षय. स्ट्राईक यांच्या दिशेने अजय शहा. सुरेख चेंडू यावेळी मात्र निर्धाव चेंडूची सांगता होते. अजूनही 11 चेंडूंचा खेळ शिल्लक. पहिल्या कितपत धावा जमवतोय. 4 षटकांची लढत. बराबर होएगा. सुरेख चेंडू यावेळी गोलाची संधी. दरम्यान एक धाव मात्र मिळते. आता मात्र स्ट्राईक लावतोय मोरे.
समीर है। अरे वो देना चाहिए था, तो भाव बोला क्या? देना चाहिए। मी काय म्हणतोय तसं नसं ठेवलं. सुरेख चेंडू अरे एकच धाव. आता ह्याच्यामध्ये समजा लोक जिंकले तर गावाची मॅच असते. पाय भेटली आणि धावसंख्या 22. तिसऱ्या षटकातील 3 चेंडू खेळ समाप्त. सुरेख चेंडू आणि यावेळी बॅटची आतली कड. पंच मात्र आकाशाकडे बोट करतात आणि मोरे मात्र तंबूच्या आश्रय होते. नवीन फलंदाज मैदानात जातो. मोरे याची जागण्यासाठी विशाल पेंडुरकर. पेंडुरकर नहीं नहीं क्या मालूम पेंडुर का ही रहेगा मेरे ख्याल से मालवन पेंडुर इसको इसको किसका दलवी ऐसा कुछ नहीं तर नवीन फलंदाज स्ट्राईक यांच्या दिशेने दिसेल विशाल पेंडुरकर. अक्षयचा पुढील चेंडू. सुरेख चेंडू दरम्यान मात्र चेंडू जातोय थर्ड मॅन क्षेत्रात. एक धाव मात्र मिळते आणि धावसंख्या धावफलकावर 23. सुरेख गोलंदाजी या दरम्यान पाहायला मिळाली. ही सरासरी या ठिकाणी कशी कमी करण्याचा प्रयत्न अक्षयच्या मार्फत राहिला गोलंदाजी मार्फत. सुरेख चेंडू यावेळी मात्र पहिली धाव पूर्ण होते. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करेल बाया आणि एकाच धावेवर समाधान ते दोन्ही फलंदाजांना. धावसंख्या धावफलकावर 24 आणि सुरेख गोलंदाजी या दरम्यान पाहायला मिळाले अक्षय याचे. पहिल्या 2 षटकामध्ये जी सरासरी 10ची होती ती सरासरी मात्र या ठिकाणी काही कमी करण्याचा प्रयत्न करते आणि ती सरासरी मात्र 8ची होताना दिसते. तर नवीन गोलंदाज येतो समीर. दसरा नहीं का ना नो डालने वाला है मतलब में नो डालने वाला है. अरे जल्दी चालू करना 24 हो 24 चालू करना आमना पानी तरी पितोय. अबे बोल के पी सकते हैं ना. उपेन ये उपेन चला पंच सामने चालू करून घ्या. अजून बरेच सामने या ठिकाणी व्हायचे आहेत. दरम्यान पहिला चेंडू समीर याचा अजयसाठी. पुढे घेऊन करण्याचा प्रयत्न आणि मोठा फटका यावेळी. अरे नहीं हुआ ये नहीं ये गोटू वाइड है वाइड तो इसके पीछे का झाड़. हॅलो या दरम्यान दोनच धावा. सुरेख फटका जरूर होतात. काहीसा नैसर्गिक अडथळ्यामुळे मात्र चेंडू अडवला जातो आणि 2च धावा मिळत आहेत. 2 धावेची धावसंख्येत वाढ. धावसंख्या धावफलकावर 26. शेवटचं आणि निर्णायक षटक मैदानावर पाहायला मिळत आहे समीर याचं. एक धावखुरा गोलंदाज. पुन्हा एकदा मोठा फटका आणि आपल्या बॅट मधून एक सुरेख फटका दाखवतो मैदानावर अजय शहा. अरे छोड़ो ना. धावसंख्या धावफलकावर 30. दूसरा बॉल है जूना बॉल दे जूना बॉल दिया दो बॉल तो फ्रीड भी था. चला लवकर खेळा. टोटल 12 सामने या ठिकाणी आम्हाला कव्हर करायचे आहेत. जरा कोऑपरेट करा बोल.
रैंचो की कसम खाते सब लोग. या दरम्यान पंच दंडित करतात. वाईड असल्याची कोण करतात. अवंतर धावण्याची धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर 31. ची संधी आणि त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण काहीसा गच्चा होत आहे आणि त्या ठिकाणी 2 धावा मिळतात. देख लाइव में समझेगा नहीं तो 33 धावा. 22 मधनं भेटली आता. अरे मी कसं मानता 22 मध्ये भेटली. छोटी बॉटल लाके रख दे. अरे लाके रखा था लेके बाहर ले 22 किलो असं केलं. कितनी बॉटल लाया था पुढील चेंडू समीर याचा 3 बॉल हुआ आता 4 बॉल. आणि या ठिकाणी झेल सुरेश झेल यावेळी गणेशामार्फत आणि अजय शाह याची खेळ संपुष्टात. दुसरा धक्का दरम्यानच्या काळात छह क्यों मारने जा रहा है? 4 मिनट है ना मार के. भाई इंडिया का ये ना ये है कि नहीं? तर अजय शहा याची राह घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात चाललाय किशोर. वेल प्लेड अजय, वेल प्लेड. स्ट्राईकला दिसतोय विशाल पेंढुरकर. होता फटका पुन्हा एकदा डेपने विकेटच्या क्षेत्रात त्या ठिकाणी 4 धावा. सुरेश फटका यावेळी पाहायला मिळाला तो विशाल पेंढुरकर याच्या बॅटमधून आणि धावसंख्या धावफलकावर 37 लागतोय 2 गड्यांच्या मोबदल्यात. दोन गड्यांच्या मोबदल्यात धावसंख्या धावफलकावर 37. मोठा फटका पुन्हा एकदा फुलटा चेंडू यावेळी या वाहनच्या क्षेत्रात गगनचुंबी षटकार आणि धावसंख्या धावफलकावर 43 आणि 44 धावांची गरज. धावांची गरज म्हणजे प्रति षटकामागे 11ची सरासरी राखावी लागेल ती जिंकण्यासाठी विकी मिश्रा या संघाला. क्या दिन आ गया स्कोर ही नहीं निकल
राजू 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 बॉल बॉल थांब थांब देतो देतो. राजू अरे बॉल लेना है, बॉल ले. अभी अगली मैच चालू करूंगा और एंड तक. अरे फेक ना बॉल. आधी इनिंग निपटा दे या आधी मैच कर, उसका अगली मैच एंड तक मैं करता हूँ. मेरी फीस मालूम है मुझे. टीम है श्रीलंका तो अलग टीम. तो स्ट्राईक यांच्या दिशेने दिसतो रोहित कोंडे, तर नो स्ट्राईक तर नो स्ट्राईकला संतोष परेरा. सामना चालू होतो. बॉलर नेम हमारा भी कभी नाम लिया करना पूरा. बॉलर नेम प्लीज. विवेक तर पहिल्या षटक टाकण्यासाठी सज्ज होतो. पंचांच्या उजव्या बाजूने मागा करण्यासाठी सज्ज होईल गोलंदाज विवेक. 44 धावांची गरज. अपनी बॉलिंग चल रही है. रोहित कोयंडे आणि संतोष परेरा. नॉन स्ट्राईकला संतोष. पहिला चेंडू आणि या ठिकाणी पहिल्या चेंडूवर गडी गारद करतोय विवेक हा गोलंदाज. बॉलर था अच्छा वेंडी, क्रिकेट छोड़ के बैठा. दरम्यान या ठिकाणी प्रतीक शुक्ला उपस्थित होतात. त्यांचं डबल स्कोरर रखेले आज. धर्मेंद्र मच कितनी हो गई? स्वागत. आणि पहिल्याच चेंडूवर एक गडी गारद करतो रोहित कोंडे नावाचं वादळ या ठिकाणी शमवतो हा विवेक गोलंदाज. एक डावखुरा गोलंदाज या गोरेगाव परिसरातील. आणि रोहित कोंडे याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज मैदानात जातो रोहित डिसोजा. रोहित बुम बुम डिसूजा. बोल तू. नहीं बोलना तू. अरे ऐसा नाम 44 धावांची गरज असताना पहिल्या चेंडूवर मात्र गडी गारद करतो विवेक. धावांचं एक मोठं लक्ष या दरम्यान पाहायला मिळत आहे ते विकी मिश्रा संघासाठी. ओमकार इलेव्हन संघासमोर खेळताना बघा कशा प्रकारे खेळ दाखवतोय रोहित डिसोजा. यावेळी शॉर्टहँड पद्धतीचा चेंडू मात्र जातो. आउट कौन हुआ? चेंडू जातो लीग विकेटच्या क्षेत्रात. दरम्यानच्या काळात एक धाव मात्र मिळते. संघाचं अकाउंट या ठिकाणी ओपन होत आहे. एक धावा धावफलकावर लागते आणि स्ट्राईक यांच्या दिशेने संतोष परेरा. विक्की मिश्र संघाचा कर्णधार सुरेश चेंडू यावेळी मात्र लॉंग ऑनच्या क्षेत्रात चेंडू जातो. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण करेल चिराग. दरम्यानच्या काळात एक धाव मात्र मिळते आणि दोन्ही खेळाडू आपली एक एक धाव या दरम्यान पूर्ण करून स्ट्राईक बोर्डवर करताना दिसत आहेत. पुढील चेंडू यावेळी मोठा फटका येतो रोहित डिसोजा याच्या बॅटमधून. एक सुरेख लांब लचक फटका. षटकाराने धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर 8 धावा. जोश में आ रहा है, जीत रही है. बहुत गलत करता है गाँव लेकिन
4-4 फुल ऑफ में ऑफ चल रहा है इधर का बॉल चलेगा 4 चेंडूंचा खेळ समाप्त आणि धावसंख्या 8. पुन्हा एकदा मोठा फटका यावेळी मात्र मिळवणुकीच्या क्षेत्रात 4 धावा आणि धावसंख्या धावपलकर लागतो ती 12. नाही लास्ट बॉल आहे फील्डर का 19 बॉल में 32 फील्डर का संचित तिकडे आहे विनायक मांगले कुठे विनायक मांगले रन किती झाले सुरेख फटका यावेळी मात्र सुरेख क्षेत्ररक्षण विशाल होतं. दरम्यान एक धाव मात्र मिळतोय आणि एका षटकाखेरीज धावसंख्या धावफलकावर एका गडाच्या मोबदल्यात 13. 11ची सरासरी दाखवायची होती मात्र 13 धावा म्हणजे त्यापेक्षा 2 धावा जास्त जमवतोय. 31 पाहिजे ना 18-31 दरम्यान दुसरं षटक टाकण्यासाठी सज्ज होईल गोलंदाज यातून हा गोलंदाज पाहायला मिळतो. तर स्ट्राईक यांच्या दिशेने पुन्हा एकदा फलंदाज दिसेल वेळ डिसोजा. दरम्यान या ठिकाणी संकेत गर्दी उपस्थित होत आहेत त्यांचं या चषकामध्ये हार्दिक स्वागत. पहिला चेंडू येथीलचा सुरेश चेंडू यावेळी पाहायला मिळाला. कोणत्या टप्प्याची गोलंदाजी दरम्यान निर्धाव चेंडूची सांगता होते आणि धावसंख्या स्थिरावते ती 13 या आकड्यावर. प्रत्येक षटकामध्ये 2 फटके महत्वाचे असतील. 2 मोठे फटके येणं अनिवार्य. यावेळी मात्र मोठा फटका येतोय लीड विकेटच्या क्षेत्रात 4 धावा आणि धावसंख्या धावफलकावर 17 धावा धावफलकावर. 2 चेंडूंचा खेळ समाप्त. शंतनू पुन्हा मोठा फटका यावेळी आमच्या क्षेत्रात गगनचुंबी षटकार. ना भय ना भीती छत्रपती आणि छत्रपतींचा छावा मिळाला 6 धावा. या 6 धावांची धावसंख्येत वाढ आणि धावसंख्या धावफलकावर 23 धावा. हो गया रे मैच खत्म हो गया 15-21 से सुरेश चेंडू यावेळी मात्र पहिली धाव पूर्ण करतो आणि एका धावावर समाधान मानावं लागतं आणि धावसंख्या धावफलकावर 24 धावा पूर्ण म्हणजे अजूनही गरज ती फक्त 20 धावांची. आणि स्ट्राईक यांच्या दिशेने संतोष परेरा विक्की मिश्रा संघाचा कर्णधार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं. सुरेश चेंडू आणि निर्धाव चेंडूची सांगता होते. आज बॉल
आणि अजूनही एक चेंडू शिल्लक पहिल्या षटकातील. यावेळी मात्र मोठा फटका बॅटचा पट्टा चेंडू होतो आणि चेंडू निलकावून दिला जातो. 9 धावांच्या क्षेत्रात 55 पुन्हा एकदा 6 धावांचा. किती आले? 30. बॉल द्यायचा बॉल. बाहर खड़े थे ना. यावर 17 रन झाले. आणि दुसऱ्या षटकामध्ये यतीन नावाचा गोलंदाज आपल्या संघासाठी 17 धावा खर्च करतो. पहिल्या षटकामध्ये 13 धावा होत्या. रॅन्चो स्ट्राईक यांच्या दिशेने दिसतोय. रोहित डिसेजा एक सुरेख फलंदाजी यावर पाहायला मिळाली. 2 षटकार 2 चौकारा मिशी खेळतोय. सुरेख फटका यावेळी मात्र बॅटची आतली कड लागते आणि चेंडू बघतोय मिड विकेट क्षेत्रात. त्या ठिकाणी एकच धाव. आता मात्र समीकरण येऊन ठेवतोय 11 चेंडू आणि 13 धावा. यही भारी पड़ता है जो छोटा छोटा शेयर है ना वही भारी. अगर मारने आया तो ही पुन्हा मोठा फटका यावेळी आणि त्या ठिकाणी सुरेख झोल दरम्यान मोरा याच्याकडून पहिल्या प्रयत्नात मात्र झोल सुटला होता विशाल याच्याकडून. पण त्या ठिकाणी कैच पकड़ा कार्बन कमाल कैच ऐसे ऐसे आणि एक सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली रॅन्चोचे. दरम्यान संतोष बरोबर याच्या खेळाचा अंत होतो. आता मात्र समीकरण 10 चेंडू आणि 13 धावा. स्ट्राईक यांच्या दिशेने रोहित डिसेजा. नॉन स्ट्राईक यांच्या दिशेने रमजान खान. सुरेख फटका पुन्हा एकदा मिड विकेटच्या क्षेत्रात. त्या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण होते. एक धाव पूर्ण. दुसरा धावचा प्रयत्न आणि दुसरी धावसा या दरम्यान पूर्ण होते. आणि 2 धावण्याची धावसंख्येत वाढ होईल. अरे रन ली ना. 33 ना धावसंख्या होते 33. 9 चेंडू आणि 13 धावांची गरज. जमा कर ले 11 सॉरी क्या 11 धावांची गरज. माफ करा. इधर पीछे बैठे बाकी नऊ चेंडू आणि 11 धावांची गरज. अरे 11 पुढील चेंडू रॅन्चोचा. या ठिकाणी पंच स्वर असल्याचा घोषित करतायत.
आणि आता 10 धावांची गरज. 10 धावांची अजूनही गरज हा सामना जिंकण्यासाठी. यांचा पुढील चेंडू स्ट्राईकला दिसतोय रोहित डिसोजा. मोठा फटका होतोय मेडिकलच्या क्षेत्रात. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण होईल विशाल तेंडुलकर याचं. दरम्यानच्या काळात 1 धाव मात्र मिळते आणि आता मात्र गोलंदाज येतोय रमजान खान, ज्याच्याकडून मोठ्या फटकांची अपेक्षा रसिक प्रेक्षकांना ती मात्र पूर्ण होते की नाही पाहायचं आहे. उसका भाई है ना उधर. मोठा फटका यावेळी मिड विकेटच्या क्षेत्रात. 4 धावा.